नमस्कार, या व्हिडिओ मध्ये आपण राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्व म्हणजे डायरेक्टिव प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी आणि मूलभूत कर्तव्य फंडामेंटल ड्युटीज यांची चर्चा करणार आहोत। आता मार्गदर्शक तत्व म्हणजे काय? तर लोकशाही व्यवस्थांमध्ये विविध बाबी संदर्भात कायदे करणे आणि धोरण आखणे हे राज्य संस्थेचं कर्तव्य होय। मात्र कोणत्या प्रकारची आणि कोणती उद्दिष्ट साध्य करण्यासाठी ही धोरणे असावी, हे कायदे असावे, हे त्या त्या वेळेच्या सरकारवर अवलंबून असते। मात्र भारतामध्ये त्या त्या वेळेच्या सरकारांवर ही बाब सोडून दिलेली नाही। सरकारने म्हणजे राज्याने कोणत्या मूल्यांच्या अधीन राहून तसेच कोणती उद्दिष्ट साध्य करण्यासाठी कायदे करावे आणि धोरणे आखावी याचे मार्गदर्शन करणाऱ्या तरतुदी भारतीय राज्यघटनेत आहे। या मार्गदर्शन करणाऱ्या तरतुदी म्हणजेच राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्व। राज्यघटनेच्या चौथ्या भागातील अनुच्छेद 26 ते 51 या तरतुदी म्हणजे राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्व, डायरेक्टिव प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी होय। या तत्वांचे स्वरूप केवळ मार्गदर्शनपर आहे। धोरण आणि कायदे करताना त्यांचा विचार हा झाला पाहिजे, मात्र त्यांची अंमलबजावणी होत नाही या कारणास्तव न्याय व्यवस्थेकडे दाद मागता येणार नाही। तसेच त्यांच्या अंमलबजावणी व्हावी असे आदेश न्यायालय देऊ शकत नाही। आता आपण काही महत्वाची मार्गदर्शक तत्व ही पाहू। अनुच्छेद 38(2) आर्थिक विषमता दूर करणं, अनुच्छेद 39 संपत्तीचं केंद्रीकरण टाळणं तसेच स्त्रिया आणि पुरुषांना समान वेतन मिळणं, अनुच्छेद 40 ग्रामपंचायती सक्षम करणं, अनुच्छेद 44 समान नागरी कायदा करणं, वेळोवेळी घटना दुरुस्ती करून संसदेने यामध्ये भर घातलेली आहे। आता मूलभूत कर्तव्य। अधिकार आणि कर्तव्य एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत। भारतीय राज्यघटनेने नागरिकांना अधिकार दिलेले आहेत, त्याचबरोबर त्यांना आपल्या कर्तव्यांची जाणीव देखील करून दिलेली आहे। राज्यघटनेच्या चौथ्या अ भागात अनुच्छेद 51(अ) मधील तरतुदी या नागरिकांच्या मूलभूत कर्तव्य होय। एकूण संख्या ही मूलभूत कर्तव्यांची 11 आहे। त्यातील महत्वाचे कोणते ते आपण पाहू। राज्यघटनेचे पालन करणे तसेच राष्ट्रीय ध्वजाचा सन्मान करणे, देशाचे सार्वभौमत्व, एकता आणि अखंडता यांचे संरक्षण करणं, वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करणं, अशा प्रकारे आपण थोडक्यात मूलभूत कर्तव्य फंडामेंटल ड्युटीज आणि त्याबरोबर राज्याच्या धोरणांची मार्गदर्शक तत्व म्हणजेच डायरेक्टिव प्रिन्सिपल्स ऑफ स्टेट पॉलिसी म्हणजे काय हे पाहिले। धन्यवाद।